बरोबर आहे. अरे हा येडा हा येडा आहे. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या कोकणी शिवग्या चॅनलवर. आता आपण चाललेलो आहे रिसॉर्टला चाललो आहे. मराठा दरबार म्हणून रिसॉर्ट आहे दापोली साईडला, तिथे चाललो आहे. यांना घेऊन कारण हे फर्स्ट टाईम आलेत. मी तर 2-3 वेळा गेलेलो, मी पण आलो आहे. तर बघा हा ब्लॉग कसा वाटतोय ते आणि सांगा कमेंटमध्ये. बघूया मग आता पुढे प्रवास चालू झालेला आहे. बघा तुम्ही पण. आता रस्ता थोडा खर्च नाही. चला मग. व्हिडिओ चालू केला रे. दिल छोड़ आया, दिल छोड़ आया. पार्किंग लाईट लावली, दरवाजा उघडला, चालत होता. केली असेल शेवरलेट आहे ना. या अशा चढ गाडी चालवून मजा येते मस्त. सोनूला विचार झोपून चालवतो. एक येणाऱ्या जाणाऱ्या डॉगी बसलाय. व्ह्यू काय येऊ नाही काय रस्ते टाक तू पहिले तू टाक नंतर गाडी व्ह्यू काय नंतर पण बघता येईल. त्यामध्ये पैसा टाकायला लागते. गाडी ती 2 वर होती, आता 2 वर. त्या महिलांकडे किती टाकले आणि प्रत्येकाने कुठला आहे महाग MH48. अरे मुंबई साईडच्या गाडीत सर्व आवाज 14. दूरवाला सोनू तर भाई त्याच्यासाठी झालाय खास. असं काय केलं ना सीन, एवढा घाण मूड ऑफ केला ना. तर आता आलोय आपण मराठा दरबार जवळ. तिथे वरती पण जायचंय का? ते वर ते घर कोणाचं बंद आहे रे. आता आपण मराठा दरबार मध्ये एन्जॉय करायला. हे बघा आम्ही घेतला कोणच नाही गणपती. मस्त एन्जॉय करायचा, फुल एन्जॉय. आता चेंजिंग करू. हा कपडे चेंज करूया आता आपण. वरती आता रूमसाठी पण केलेलं आहे. तुम्ही आले त्या टाइमला एवढं नव्हता ना. नाही आता इथून नदी करणार आहे. नदी ठेवणार तो टोकमधून जातो ना. हा रे सगळं पद्धतशीर होणार. आता चला चेंजिंग करू आणि नंतर एन्जॉयमेंट तुम्हाला दाखवतो आता. नाही
य पाणी उडेल, जवळ नको जाऊ, त्यांच्या व्हिडिओ राहू दे तिकडे. हा बरोबर आहे. अरे हा येडा हा येडा आहे. एकटा लावायला भेंडीचा. ट्रिपल एक का घेणार आहे? चल चल हात दे मला, हात कर दे. हात दे मला. अरे मंदिर यानं काय काय अशी लोक आता पाहिजे पाठी पुढे नीट नीट ते नीट इच्छा गावा अशी कोणी केला मोबाईल इकडे लागल तुम्हाला उतरतील ना, तू माझ्या अंगावर उतरतील ना. शाबाश चला शाबाश. लावणार हप्ता कशाला अरे हा पहिला बोला शांत काय हे मानव चल घेतो मानव मानव जरा अरे हा चल चल नाही नाही मी पाडणारच नाही. मानव स्टेट राहतात तुम्हाला स्टेट तू इकडं बंटी बंटी असं डायरेक्ट मी घेतो हे माणूस चढ माझ्यावरती गुड्डू आम्ही तुझे राहतो तुम्ही तुमचं काय चल दोघांवर राहतो दोघांवर येतो. हा ठीक आहे अरे गोल का पिलताय तुम्ही? कुठे गेलो अरे तो काय अरे आता नाही तर आता फायनल ट्राय
बघा 1 लाख रुपयाचं बक्षीस देतो ना. हा, बरोबर करतो. हे बघ इथं आपलं पाहिजे. अरे मी दोघांचा लोड घेतोय, तुम्ही काय घेताय? हे मी काय बोलतोय, थांब, हे थांब, थांब. हे तू गेला, तू. इथं पिठला सोड मग. इथं सोड मग. वेगळी ट्राय करतो. मोबाईलवर पाणी उडवलंय. हे बघ कवर भिजला. अरे यार नको ना यार. अरे यार काय ना तुम्ही बाजूला करे काय यार बंटी पकडायला येतात. काय यार फालतू किती मी बसून आहे ना उचलतो दोघांना. अरे हा बघ याला गप्पा सांग ना. हे चला चला जवळ आता वर नको घेऊ मला हात घेऊन तो वर उचलले की हात आता पकडले फालतू किती तुमची. अरे मी पाण्यात चालती गेली तरी चालेल. लावणार अरे इथं ते दिसलं ना पाहिजे. बंटी पुढे बरोबर उचलतोय. अरे मी बरोबर उचलतो. हे उठत नाही. हे उठतच नाही. बरोबर आहे. अरे तू कशाला पडतो एवढं कशाला वाकल. आणि ना मी वरती उठला ना आता पाहिजे. आणि कशाला हे तुला कशाला हात द्यावा लागतोय. ह्याला हात ठेव. एक इथं हात ठेव. असा ह्याला पकड. ह्याला अरे माझं हा अरे काम झालं ना तू हा पाय पण फाकव रे फाकव तर जाऊ दे. आता बघा हे यायला गप्पा गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया. आता काय अरे आम्ही तिकडे लावतो. आणि एवढा समजता पाय लागतो तर
आलाच का अरे आय अरे आम्ही आमचं कोण पण ठेवला पण तुम्ही काय हसताय आम्ही तुम्ही हलताय का कोण पण ठेवलं आहे मी सांगतो आणि अरे काय मानव आपला कारण काय सारखा हसतो मी काय झालं अरे काय नाही होत चटी खाली आलं तर पुढे पकडायला ना हसवायला पाहिजे तुला तुम्ही आता प्रॉपर करा पहिलं कोणी वरती चढला का अजून एक हे तुम्ही कशाला वागताय मानव हे अचानक कशाला वागतोय बंटीला अरे तो लागले लागले तर वरचढ वरचढ कोण आहे चौथा कोण आहे उभं राहिला कसं येणार वरतून यायचं तर अरे कसं येणार हे पण याच्यावर अरे वरतून स्पीडला आहे ना ती इथं येणार आहे का डुक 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 भेटला मासा भेटला भावड्या ऐक माझं. नको नको सरळे अरे हा बसतो तेव्हा बघ किती हलते ते आई तो कुठे गेला वर किती अंदाज तुला नशीब परत शार्क भेटला शार्क भेटला शार्क आलो आता आपण घरी रिसॉर्टवरून खूप धमाल मस्ती झाली तुम्ही या ब्लॉगमध्ये बघितलीच असेल तर आता जरा गाणी वाजतात बॅकग्राऊंडला कारण की आता गणपतीचा माहोल आहे कोकणामध्ये हा वेगळाच असतो तर समजेल ते पण तुम्हाला आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये तर हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि लाईक शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा जेणेकरून तुम्हाला आपल्या ब्लॉगची नवीन ब्लॉगची नोटिफिकेशन स्क्रीनवर येईल तर चला भेटू नवीन ब्लॉगमध्ये